नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला भाकरवडी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 2 वाटी, ह्या वाटीच्या मापाने 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि ही सपाट वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि मैदा जी घेतलेला आहे ती गच्च भरून 2 वाटी आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम तेल टाकायचे, 2 चमचे टाकायचे, एकदम गरम तेल आहे आणि हे शेंग तेल आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून घेतलेले आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे। आपण जसं चपातीला मळतो ना त्याच्यापेक्षा आपल्याला ह्याचं पीठ थोडंसं घट्ट पाहिजे। पीठ मळून घेतले बघा भाकरवडीचं, तर अशा पद्धतीत मळायचं, थोडंसं कडक मळायचं चपातीपेक्षा। आणि तुम्ही ह्यात अजून काय टाकू शकता ते पण तुम्हाला लगेच सांगते। थोडी मिरची पावडर टाकली तरी चालेल, चव अजून येईल, आणि ओवा टाकायचा थोडासा तर अजून छान लागेल। तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचाला बी कमी थोडीसा ओवा आहे, 1 चमचा जिरे आहे, 1 चमचा धने आहेत आणि 1 चमचा तीळ आहे। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, चमचा हा मोठा चमचा आणि हा छोटा चमचा, ह्याप्रमाणे तुम्हाला आता घ्यायचे। आता हे आपण चांगलं भाजून देऊया। चांगला वास येतो बघा भाजायला लागलं की, फक्त करपून देऊ नका, एकसारखं हलवून असं भाजून घ्यायचं। भाजलेलं आहे बघा, असा कलर येतो आपण भाजून घ्यायचं, एकदम लाल असं करायचं नाही आणि करपवायचं नाहीये। आता ह्या तव्यातच ठेवणार आहे, त्यामुळे काय होईल, तवा गरम असल्यामुळे हे अजून चांगलं भाजलं जाईल आणि त्याची चव छान येईल। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा खोबऱ्याचा खीस टाकायचा आहे, तरी कोकोनट पावडर आहे, तुम्ही आपलं सुकं खोबरं टाकलं तरी चालेल। आता मी गॅस बंद करते आणि थंड होस्तवर ह्यातच हलवून घेते। थंड झालेलं आहे, आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते। मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एकदम थोडीशी हळद टाकायची, 2 चिमूट हिंग पावडर, एकदम अर्धा चमचाला बी कमी बघा हा चाट मसाला आहे, छोटा चमचा ही पुदिन्याची पानं आहे। तुमच्याकडे जर हे असेल तर टाका, नसेल नाही टाकलं तरी काय फरक पडणार नाही। चवीनुसार मीठ टाकायचे, 1 चमचा लाल मिरची पावडर, नुसती मिरची पावडर आहे, तिखटवाली पण आहे कलरवाली पण आहे, पण तुम्ही तिखटाप्रमाणे टाका तुमच्या। आता ह्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, सुकलेला तंबाटन कांदा आहे बघा, छोटा 1 चमचा आहे, आणि हे लसूण आहे 1 चमचा छोटा भरून, आणि हे आलं आहे छोटा अर्धा चमचा, हे मी ह्याच्यात टाकणार आहे। ह्यानं काय होतं, चव छान येते। पण हे सगळं सुकलेलं आहे, बारीक कापून मी सुकवलं होतं, टमाटर बारीक कापून, लसूण सोलून कुटायचा थोडा थोडा, आलं खिसून असं मी सुकवलेलं आहे हे। आता ह्याच्यामध्ये ही मिठाची शेव आहे बघा, ही थोडीशी टाकते मी, फक्त 1 चमचावर टाकली, ह्या चमच्याच्या मापानं आहे बघा 1 चमचा। ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर टाकणार आहे, बारीक आकाराचा बघा चमचे, अजून अर्धा चमचा टाकते, 2.5 चमचे टाकलेले। आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया। मसाला बारीक करून घेतलाय बघा, अशा पद्धतीत बारीक करायचं, एकदम बारीक जास्त असा करायचा नाही, थोडासा हलकासा दरदरा असला पाहिजे, मग खाताना तोंडात आलं नाही मग छान असं लागतं। भाकरवाडीसाठी आंबट गोड चटणी आहे बघा, आंबट गोड आणि थोडीशी तिखट अशी चटणी बनवलेली, ह्याची रेसिपी मी टाकलेली आहे, ती पण तुम्ही बघा। आता आपण यातलं थोडं पीठ घ्यायचं, 20 मिनिटं झालेत बघा हे भिजत घातलेलं आपण। त्यानंतर आपण पूर्ण मसाला भाजून बारीक करून घेतलेला आहे। लहान मोठे तुम्ही आवडीप्रमाणे घ्या, छोटे मोठे गोळे। आणि जे आता मी तुम्हाला भाकरवडीचा मसाला दाखवला आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडे टमाटर सुकलेलं नसेल नका टाकू, तुमच्याकडे आले किंवा लसूण नसेल तर नाही टाकलं तरी काय चालेल, मी टाकला होता म्हणून, कारण त्यानं चव छान येते। ते लाटून घेते आणि रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा, परत तुम्ही लाईक करायचं विसरताय, म्हणजे लाईक केल्यामुळे काय होतं, मला पण आवड येते एक वस्तू तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने बनवून द्यायची। आता हे मी चपातीसारखं मोठी लाटून घेते, अशा पद्धतीने लाटून घेतले बघा, जास्त पातळ लाटायचं नाही, जास्त जाड पण नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटायचे। आपण ह्याला आपण काय करूया, चौकनी करून घेऊया, हे साईडचं ना फिरवून आपण असं कापून घेऊया। अशा पद्धतीने बघा मी चौकन करून घेतलेलं आहे। आता ह्याला आपण हे आंबट गोड पाणी लावून घेऊया, घट्ट असावं बरं का, हे जे बनवलंय ते जास्त लावायचं नाही, थोडंच लावायचे, पसरून घ्यायचं सगळीकडून चांगलं। अशा पद्धतीने लावून घेतलेलं असं थोडंसं नाव रिकामं ठेवायचं, आणि छोटे मोठे तुम्ही आवडीप्रमाणे करा, मी छोटं कापलेलं आहे, गोल जरी करून जरी ठेवलं तरी चालेल। आता ह्याच्यावर थोडासा मसाला टाकायचा, भाकरवडी म्हणलं का नाही की थोडा मसाला जरा जास्त घालायचा आणि चांगला पसरवायचा, सगळीकडून बघा पसरून घेतलेलं आहे। आता ह्याला काय करायचं, दोन्ही हाताने असं पकडायचं आणि दुमतत राहायचं असं, हे बघा असं घट्ट लावायचं, जागा तुम्ही रिकामी ठेवू नका, अशा पद्धतीत। त्यामुळे साईडला थोडंसं कमी लावायचं, नाही लावलं तरी साईडला चालते, मध्ये लावा तुम्ही फक्त, बघा असं दाबून मोठं करायचं, कारण तेलात टाकल्यावर ते पसरू नाही, त्यामुळे तुम्ही दाबून करा बघा, असं बोटाने असं हे करून घ्यायचं चांगलं बघा, अशा पद्धतीत, हे बघा आलं का। आणि जी साईडला आपण थोडंसं कमी लावलं होतं ते, नाहीतर काय करायचं, थोडंसं आपलं चिंचेचं पाणी परत लावायचं, चिटकतं। तर हे एवढंसं झालं होतं बघा आपलं चौकन। आता दिसताना आपल्याला असं वाटेल की एवढूशात आता त्या भरायला लागल्यात, तर तसं नाही बघा, तुम्हाला मी दाखवते ह्याचं काय करायचं। हाताने आपल्याला बघा ह्याला मोठं करायचं, असं मोठं होतं, तर इथं बघा हे निघायला लागलं, ह्याला थोडंसं आपलं हे चिंचेचं पाणी असं लावून घ्यायचं, असं
अशा पद्धतीत बघा, अशा पद्धतीत गोल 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 फिरवत बघा एवढं झालंय ते. आणि जर मोठं केलं असतं ना तर असं फिरवाय आलं नसतं, तेवढ्यातच आपण करून मोकळं झालं असतं. तर त्यासाठी छोटं करायचं आणि नंतर हे करायचं. ह्याचे कापून घेऊया आपण, साईड थोडे असे दाबून घ्यायचे लगेचच आणि आपल्या आवडीनुसार करायचे बघा छोटे मोठे. ह्याला थोडं आपण तेल लावून घेऊया. अशा पद्धतीत कापून घ्यायचे. फक्त गुंडाळताना घट्ट गुंडाळा बघा. एक तुम्हाला मी काढून पण लगेच दाखवते बघा, अशा पद्धती होतं. आता काय करायचं बघा, एक असं खाली ठेवायचं आणि आपल्या अंगठ्याच्या साह्यानं दाबायचं. बाकीचा हातच लावायचा नाही, आपला अंगठा लावायचा किंवा असं पकडलं तरी चालेल काही असं. बस हे असं साईड अंगठा फक्त आपल्याला लावायचे साईडनं असं किंवा असं लावलं तर चालेल. हे बघा, आणि मग असं थोडंसं केलं तरी चालते, पण जास्त असं मोठं वगैरे ठेवू नका, बारीकच ठेवा. हे बघा, असा अंगठा घ्यायचा आणि असं दाबायचं किंवा असा जरी दाबला तरी चालतोय. मग जरी थोडंसं निसटलेलं जरी असेल का नाही तरी ते बसतं. तरी मोकळं बघा, थोडंसं आत बघा, हे ते माझ्याकडून बघा मोकळं राहिलेलं मध्यभागचं. तर हे आपण आता हातानं असं चांगलं दाबलं का नाही तर ते दाबलं जातं, तेलात उघडणार नाही. हो का, हे असं करायचं आणि दाबायचं, ते तेलात नाही उघडणार. मग दोन्ही साईडून करा. एवढं बनवून घेतले बघा आपण एक आहेच त्याचं. तर आता हे आपण तळून घेऊया. त्यासाठी तेल गरम करत ठेवले आणि गॅस एकदम बारीक केलाय. तेल गरम झाले की थोडा बारीक करायचा आणि आपण टाकल्यानंतर ह्याला मोठा करायचा. आणि जास्त असं टाकू नका, थोडे थोडे टाका. आता जे आपण थोडंसं बनवलं होतं तेवढंच मी टाकून तुम्हाला तळून दाखवते. आता याला मिडियम गॅस करायचा आता आपण टाकल्यानंतर, आणि मिडियम गॅसवर चांगला गोल्डन कलर येतो आपल्याला भाजून घ्यायचे. आता मी टाकल्यापासून बघा हलवलेलं नाही, आता आपण हलवू थोडंसं. बघा किती मस्त झालेले आहेत, एकदम मस्त होतात, छान होतात एकदम बघा. हे का, आणि पातळ ह्याच्यापेक्षा जरा मी आता थोडेसे मोठे दाल केलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जरी पातळ केले ना बारीक एकदम तरी चालतात. फक्त गुंडाळताना फिट्ट गुंडाळायचं. आता मी तुमच्या समोर गुंडाळलेलं ते निघालेलं पण मी तुम्हाला दाखवलं होतं. तेवढ्यासाठी मी कोणती पण गोष्ट ना मी शक्यतो स्पष्ट दाखवायला बघते की बाबा तुम्हाला ते कळावं आणि तुम्हाला ते यावं त्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये कसं वेगवेगळे प्रकार भरपूर करता येतात, एकदम छान. आणि आतपर्यंत बघा चांगलं भाजलं पाहिजे, त्यासाठी मिडियम गॅस करायचा आणि चांगलं कलर चेंज होस तर आपल्याला ह्याला तळून घेऊया. आणि हे पॅक बंद डब्यात ठेवायचं. 15 ते 20 दिवस चांगले राहतात. फक्त तुम्ही ह्याच्यामध्ये ओली कोथिंबीर, आता मी लसूण टाकलाय, मग तुम्ही ताजा लसूण टाकाल, आलं ताजं टाकाल, तर तसं काय करू नका. सुकलेल्याच वस्तू टाकायच्या, कारण मग ते खराब होईल, वास येईल. बघा काय मस्त कलर आलेला आहे. आता हे काढून घेते. बघा काय मस्त झालेलं आहे ते एकदम. बघा किती मस्त झालेलं आहे, एकदम कुरकुरीत कडक एकदम. तर मी आता अशा पद्धतीने सगळ्या बनवून घेते. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.